वेलकम टू अभंग डिटेलिंग हब गाईज. आज आपण नाशिकवरून आपल्या वर्कशॉपवरून स्पेशली येवल्याला चाललो आहे एक गाडी बघण्यासाठी. गाडी कुठली आहे ते बघितल्यानंतर तुम्ही पण शॉपर. हॅमर EV नाशिकमध्ये काय इंडियामध्ये फर्स्ट ऑरेंज कलर कार जी आपण PPF करतोय आणि आपण ती गाडी आता येवल्याला बघायला चाललो आहे. आणि तिचं आता बघितल्यानंतर मग आपण डिसिजन घेऊ की कुठलं PPF ॲप्लिकेशन करायचं आणि कुठे करायचं. कस्टमरची रिक्वायरमेंट आहे की तुम्ही त्यांच्या प्रीमाइसमध्ये म्हणजे कस्टमरच्या प्रीमाइसमध्ये तिथे गाडी PPF करू शकता का, कारण येवल्यावरून नाशिकपर्यंत हॅमर घेऊन येणं थोडंसं डिफिकल्ट आहे. आम्ही तिथे चाललो आहे, लोकेशन बघू, डस्ट फ्री एन्व्हायरमेंट आहे का आजूबाजूला चेक करू आणि मग त्याच्यानंतर कस्टमरशी पण बोलून पुढे काम चालू. फायनली 3 महिन्यानंतर गाडीमध्ये बसलो आहे, एवढा लांब चाललो आहे. गाडीचा पूर्ण लुक चेंज झाल्यानंतर फर्स्ट टाइम एवढा लॉंग ड्राईव्हला घेऊन चाललो आहे गाडी. लॉंग ड्राईव्ह नाही म्हणता येणार ही, एवढा काही जास्त लांब नाही आपल्या इथून, पण मग ठीक आहे, थोडं लांब आहेच. जाऊन बघू आता काय गाडी कधी होईल, पण बाकीच्या वर्कलोडमुळे गाडी पेंडिंगच राहत होती. आज थोडं काम केलं, लगेच आली दुसरी गाडी, त्या गाडीचं काम कम्प्लीट केलं, ते काम कम्प्लीट झालं, परत आली दुसरी गाडी, त्यांचं काम कम्प्लीट केलं. ही आपली गाडी साईडलाच. ते पार्ट येऊन पडले होते, कलर पण आलेला होता, सगळं आलेलं होतं, पण काम करायला वेळ भेटत नव्हता. फायनली वेळ भेटला आणि काम एकदाचं कम्प्लीट झालं, झाली फायनल. पण एंड रिझल्ट खरंच भारी आला, मस्त एकदम. म्हणजे त्यात मनापासून सॅटिस्फॅक्शन आहे की आपल्या टीमने चांगलं काम केलं. आता रस्त्याने चालताना नांदूर नाका कॉर्नरला कॉलेजचे काही मुलं उभे होते. त्यांनी गाडीकडे बघून एकदम भारी रिॲक्शन दिली. मला ग्लास खाली करून त्यांनी थॉम्ब वगैरे दिला. गाडी खूप सुंदर झाली. म्हटलं मला त्याचा शूट नाही घेता आला, पण खरंच म्हणजे पब्लिक रिॲक्शन येते गाडी बघून.
आपण बघितलं की कालच आपण येवल्याला व्हिजिट केली होती आणि तिथे हॅमर EV जी इंडियामधली पहिली गाडी आहे तिचं आपण इन्स्पेक्शन केल्यानंतर आपण तिला PPF करायचं कस्टमरसोबत डिस्कशन करून फायनल केलं. तर त्याच्यासोबतच कस्टमरने आम्हाला सांगितलं की हॅमरसोबतच आपल्याला त्यांची मर्सिडीज GLA आणि ऑडी या दोघी गाड्या फायनल करायच्या PPFसाठी. तर आता आज आम्ही नाशिकवरून पूर्ण आमची टीम घेऊन निघालो आहे येवल्यासाठी. तर आता आम्ही पोहोचू तिथे आणि पोहोचल्यानंतर PPFचं काम स्टार्ट करू. आम्ही 4 जण आत्ता गाडीत आहे आणि पाठीमागून बाईक्सवर 2 जण येत आहेत. आम्ही टोटल 6 जण आहेत आणि PPFची टीम आधी आपण डिटेलिंगचं काम म्हणजे पॉलिशिंगचं डिटेलिंगचं काम सगळं करून घेऊ आज आणि उद्यामध्ये. आणि मंडेला PPFची टीम डायरेक्ट पोहोचेल तिथे आणि मग PPFचं काम चालू होईल. त्याच्या अगोदर जे डिटेलिंगचं काम आहे आणि पॉलिशिंगचं काम आहे हे 2 दिवस चालेल. आता दुपारचे वाजले 11:30. 11:30 वाजता आम्ही ऑस्करवाडीची मिसळ खाऊन परत कंपनीत आलो. कंपनीत आल्यानंतर आता काल आपण ऑडीचं काम करत होतो दुसऱ्या. आज परत ऑडी क्युवेट दिली आम्हाला. ऑडी क्युवेटचा आपण आता हार्ड वॉटरची प्रोसेस चालू केलेली आहे. हार्ड वॉटरची प्रोसेस चालू केल्यानंतर आपण हिला पॉलिशिंग करू आणि मग PPFसाठी रेडी करू. दुसरी जी गाडी आहे ती आता ऑडी Q7 ती तर बऱ्यापैकी रेडी झालेली आहे PPFसाठी. तर आता ती पण वॉश करून आतमध्येचं काम चालू आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये आपली टीम जे डेडिकेशन इथे काम करते, जे आपल्या सेटअप वरून इथे येऊन काम करणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. आपण सगळं डिटेलिंगचं सामान इथे घेऊन आलेलो आहे आणि ते सगळं डिटेलिंगचं सामान इथे घेऊन आल्यानंतर प्रॉपर काने कोपरे जे आपण तिथे करतो, जे आपण ऑन स्टुडिओ मध्ये काम करतो, तेच काम, तीच क्वालिटी आणि तोच पूर्ण कामाचा कॉन्फिडन्स तो मुलांमध्ये इथे आहे आणि आपली पूर्ण टीम इथे प्रॉपर काम करते. कस्टमर पण आपल्यावर हॅपी आहेत की सगळं त्यांच्या प्रिमायसेस मध्ये आपल्या पद्धतीने सगळं काम चालू आहे. तर आज ह्या 2 गाड्या आम्ही PPF साठी पूर्ण रेडी करणार आहेत आणि ह्या दोन्ही गाड्या PPF साठी रेडी झाल्यानंतर उद्या सकाळी यांचं PPF चालू होईल. ऑडी Q8 आणि ऑडी Q7
या दोघी गाड्या आज आम्ही पूर्णपणे पीपीएफ साठी कंप्लीट केल्या आहेत. गाडीवरचे पूर्णपणे सॉल मार्क्स, स्क्रॅचेस अँड हार्ड वॉटर मार्क्स, इथे पूर्णपणे बोरिंग पाण्याचा वापर या दोन्ही गाड्यावरती होत होता. त्याच्यामुळे गाडीची कंडिशन खूपच खराब अवस्थेत होती. गाडीवरती कॉर्नरला बोरिंग पाण्याचे डाग खूप होते. हे सगळे आम्ही रिमूव्ह केले आणि पूर्णपणे गाडीला पॉलिशिंग आणि डिटेलिंगची प्रोसेस कंप्लीट केली. उद्या सकाळी यांच्यावर आम्ही पीपीएफचं काम सुरू करू. आणि याच्या सोबतच आजचा येवला मधला दुसरा दिवस हा कंप्लीट झालेला आहे.